नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. राष्ट्रीय बँकाच्या खासगीकरणाच्या विरोधात आज देशव्यापी संप. राष्ट्रीय बँकाचे खासगीकरणाच्या विरोधात बँक कर्मचाऱ्यांनी आज देशव्यापी संप केलो. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात कारवारात बी बँक कर्मचाऱ्यांनी बँक बंद करून संपात भाग घेतले. कारवार शहराच्या SBI बँकाचे कर्मचाऱ्यांनी बी संपात भाग घेतले. Unity Zindabad! Bank Employees Zindabad! United Forum of Bank Union Zindabad! Banking sector privatization we oppose! Banking sector privatization bogus hai, bad bank scheme bogus hai! Bad bank scheme सुधारणा नीतिಗೆ ಜನವಿರೋಧಿ ಬ್ಯಾಂಕಿಂಗ್ ಸುಧಾರಣಾ ಉದ್ದೇಶಪೂರ್ವಕ ಸೃಷ್ಟಿ ಸಾರ್ವಜನಿಕ ಕ್ಷೇತ್ರದ ಬ್ಯಾಂಕುಗಳ ಖಾಸಗೀಕರಣ ಬೇಡವೇ ಬೇಡ. शॉर्ट सर्किट जाऊन किराणी दुकाना उजो. आज सकाळी शॉर्ट सर्किट जाऊन किराणी दुकाना उजू लागलो. ही घटना होन्नावर शहरात घडली. शहराच्या बसस्टॉपा लागी अशोक महाले हेमगेल्या मालकीचे किराणी दुकान हेमी रात्री चावी घाल बंद करून गेले, पण सकाळी अकस्मात उजू लागलो. त्यांना स्थळाक अग्निशामक दळान येऊन उदून व्हेले. रस्त्यावर अपघातात 2 युवक आले, स्थळातच मरण. शिर्शी भीतर रस्त्यावर अपघात जाऊन 2 युवक आले, स्थळातच मरण झाले. शिर्शीच्या SBI सर्कला लागी ही घटना घडली. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिर्शी शहरात बाईक आणि बसामध्ये समोरासमोर धडक जाऊन रविचंद्र वड्डर 34 वर्ष, सुनील इंदूर 26 वर्ष हेमगेले मरण झाले. मरण झाले व्यक्ती शिर्शीचे गणेश नगराचे रहिवासी. रविचंद्र वड्डर हेमगेल बापूय हनुमंतप्प हेमगेला आज सोमवार सकाळी मरण झाले. हनुमंतप्प हेमगेल्या अंत्यक्रियासाठी पुला सामान हाडू गेलताना ही घटना घडली. शिर्शी नगर ठाण्यात ही घटना दाखल केला. नोकरी दिता म्हण सांगून लोकां फसयतले 4 आरोपीक अटक. विदेशात नोकरी दिता म्हण सांगून नोकरीची गरज आशिल्ल्या लोकांकडच्यान पैसे घेऊन तेमका फसयतल्या नेटवर्काक पकडच्या कारवारचे सायबर पोलीस यशस्वी झाले. अटक केले आरोपी कोलार जिल्ह्याचो MN अशोक 26 वर्ष, आसामाचो बुली अंगर हलाम 25 वर्ष, त्रिपुराचो दर्तीन बीर हलाम 28 वर्ष, मणिपुराचो वसिंग पुंगशोक 30 वर्ष. हे सगळे आरोपी बेंगळूरच्या महाराज हल्लीत भाड्याघरात रावताले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नका. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.